गुड मॉर्निंग स्टुडंट्स. स्टार्टिंग विथ द नेक्स्ट मेथड. पुढची जी मेथड आहे ना बेटा ती म्हणजे आहे आपली रेग्युलर फॉल्सी मेथड. कुठली मेथड आहे? रेग्युलर फॉल्सी. त्याच्या आधीची मेथड आपण कुठली बघितली होती बेटा? बायसेक्शन. बायसेक्शन मेथड मध्ये एक झिरो आपण कसा काढायचं? दोघांची बेरीज त्याला भागिले 2. आठवतंय? मग x1 काढायचं, पुन्हा दोघांची बेरीज त्याला भागिले 2. अशा पद्धतीमध्ये आपण x0 आणि x1 काढायचो. राईट बेटा? अशा पद्धतीमध्ये आपण काय काढायचो? x0 आणि x1. आता आता रेग्युलर फॉल्सी मेथड मध्ये ना बेटा तुम्हाला x0 आणि x1 डायरेक्ट भेटतात. x0 आणि x1 कसे भेटतात? डायरेक्ट भेटतात. कस काय डायरेक्ट भेटतात ते मी तुम्हाला सम्स मध्ये सांगेल. डायरेक्टली सम्स मध्ये सांगेल बेटा. x0 कसा डायरेक्टली भेटतो आणि x1 कसा डायरेक्टली भेटतो हे मी तुम्हाला सम्स मध्ये सांगेल. सध्या त्याला आपण साईडला ठेवू. मग x2 आणि x3 काढायचा असेल ना, x2 जर तुला काढायचा असेल तर त्याच्यासाठी फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला कुठला आहे? तर x2 काढायचा असेल तर महत्व द्यायचं x0 आणि x1 ला. मला x0 आणि x1 वरून x2 काढता येईल. x0 आणि x1 वरून काय काढता येईल बेटा? x2. फॉर्म्युला आहे x0 मायनस x1 मायनस x0 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x1 मायनस फंक्शन ऑफ x0 इंटू द पुन्हा फंक्शन ऑफ x0 इंटू द पुन्हा किती आलं बेटा? फंक्शन ऑफ x0. तसंच मला x3 काढायचं असेल तर मी महत्व देईल x1 आणि x2 ला. मग पुन्हा मोठं पहिले छोटं x1 मायनस इथे मोठ्यातून छोटं मायनस केलं x2 मायनस x1 आपण खाली फंक्शन ऑफ x2 मायनस फंक्शन ऑफ x1 इंटू द पुन्हा फंक्शन ऑफ x1 इंटू द पुन्हा काय आलं बेटा? फंक्शन ऑफ x1. या फॉर्म्युल्याने मला x3 भेटेल, या फॉर्म्युल्याने मला x2 भेटेल. आता हे दोघं फॉर्म्युले पाठ झालेच पाहिजे म्हणजे तुम्हाला पुढचे गणित सोपे जातात. मी तुम्हाला टेक्निक सांगितली. टेक्निक काय? x2 काढायचा असेल तर महत्व कोणाला द्या? x0 आणि x1 ला. मग पहिले इथे x0 येईल, मग मोठ्यातून छोटं मायनस x1 मायनस x0 त्याचाच खाली फंक्शन त्याला गुणिले f ऑफ x0. x3 काढायचं असेल तर मी x1 आणि x2 ला महत्व देईल. ठीक आहे. मग सगळ्यात पहिले x1 मग मायनस मोठ्यातून छोटा मायनस x2 मायनस x1 त्याचंच फंक्शन खाली त्याला गुणिले फंक्शन ऑफ x1. जर काही गणितांमध्ये मला x4 काढायचं असेल तर महत्व कोणाला दिलं बेटा? आता x2 आणि x3 ला द्यायचं. मग फॉर्म्युला किती? x2 मायनस x3 मायनस x2 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x3 मायनस फंक्शन ऑफ x2 त्याला गुणिले फंक्शन ऑफ x2 त्याला गुणिले किती बेटा? फंक्शन ऑफ x2. अशा पद्धतीमध्ये x2 x3 x4 आपल्याला भेटत जातात. अशा पद्धतीमध्ये काय काय भेटत बेटा? x2 x3 आणि x4. पण x0 आणि x1 कसा काढायचा मी तुम्हाला डायरेक्टली सम्स मध्ये सांगणार आहे. आत्ताच बोललो ते मी तुम्हाला डायरेक्टली कुठे सांगेल बेटा? सम्स मध्ये. ठीक आहे. ओके. आता व्हिडिओ पॉज करून हे फॉर्म्युले फक्त प्लीज आधी लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करून हे सगळेच्या सगळे फॉर्म्युले प्लीज लिहून घ्या. अपेक्षा ठेवतो झालं असेल. अपेक्षा ठेवतो बेटा झालं असेल. ठीक आहे. ओके. आता सम स्टार्ट करू. ठीक आहे. सम स्टार्ट करतोय. क्वेश्चन घ्या. using regular fallacy method find the root of the equation x cube minus 4x plus 1 is equal to 0. X cube minus 4x plus 1 is equal to 0 up to the 3 iterations. up to the किती iteration बेटा? 3 iterations. ओके. चल लक्ष सगळ्यांचं इकडे कोणीही लिहिणार नाही. याला f of x is equal to सगळ्यात पहिले x cube minus 4x plus 1. पहिले काय काढायचं? f of 0 मग 0 चा क्यूब minus 4 into the 0 plus 1 किती आला बेटा? याचा आन्सर पॉझिटिव्ह. याचं उत्तर काय बेटा? पॉझिटिव्ह. मग f of 1 काढा. f of 1 which is equal to 1 चा क्यूब minus 4 into the 1 plus 1. कॅल्क्युलेशन्स करा. किती बेटा? 1 चा क्यूब 1 raised to 3 मायनस 4 इंटू द ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 आणि प्लस 1 किती आलं बेटा? -2. किती आलं? -2. हे काय आलं? निगेटिव्ह. म्हणजेच काय? रूट लाईज इन कशामध्ये बेटा? 0 and 1. रूट लाईज इन कशामध्ये? 0 and 1. आता हा जो 0 आहे ना यालाच मी x0 असं नाव देईल आणि हा जो 1 आहे त्यालाच मी x1 असं नाव देईल. कळलं? x0 x1 डायरेक्ट घेतले. मी आधीच बोललो बेटा x0 x1 डायरेक्ट भेटून जातात.
x0 x1 डायरेक्टली भेटून जातात. मग इथे फंक्शन ऑफ x0 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ 0. आता हे का लिहितोय तर फॉर्म्युला पहा. x2 काढायचा तुला x0 पाहिजे, x1 पण पाहिजे, x0 पण, फंक्शन ऑफ x1 फंक्शन ऑफ x0 पण लागतो, फंक्शन ऑफ x1 फंक्शन ऑफ x0 पण लागतो, म्हणून मी इथे फंक्शन लिहितोय. म्हणून मी इथे काय लिहितोय बेटा, फंक्शन्स लिहितोय. मग फंक्शन ऑफ x0 म्हणजेच फंक्शन ऑफ 0, x0 ची किंमत 0 आहे, फंक्शन ऑफ 0 ची किंमत किती आहे बेटा 1. तसंच इकडच्या साईडला फंक्शन ऑफ x1 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ 1 विच इज इक्वल टू किती बेटा -2, विच इज इक्वल टू किती आलं -2. अशा पद्धतीमध्ये x0 x1 डायरेक्ट भेटले, फंक्शनच्या पण किमती डायरेक्ट भेटल्या. मग आता x2 मला डायरेक्ट करता येईल. x2 इज इक्वल टू फॉर्म्युला x0 मायनस x1 मायनस x0 त्याला डिवायडेड बाय फंक्शन ऑफ x1 मायनस फंक्शन ऑफ x0 त्याला गुणिले फंक्शन ऑफ x0. ओके, x0 ची किंमत किती बेटा 0 मायनस x1 ची किंमत 1 मायनस x0 ची किंमत 0 त्याला डिवायडेड बाय फंक्शन ऑफ x1 किती आहे -2, फंक्शन ऑफ x1 म्हणजे किती आलं बेटा -2 मायनस फंक्शन ऑफ x0 ची किंमत किती आहे 1 त्याला गुणिले पुन्हा फंक्शन ऑफ x0 म्हणजे किती आलं 1. आता ना बेटा याच्या कॅल्क्युलेशन्स मध्ये खूप जण चुकतात. अजिबात घाई करायची नाही, अजिबात म्हणजे अजिबात घाई करायची नाही. हा 0 जसाच्या तसा -1 मायनस 0 1 त्याला डिवायडेड बाय -2 मायनस 1 किती आलं बेटा -3 आणि इनटू द किती आलं 1. मग आता 0 मायनस एवढ्याचं कॅल्क्युलेशन करा किती बेटा 1 इंटू द 1 विच इज इक्वल टू त्याला डिवायडेड बाय -3 किती आलं बेटा -0.3333 म्हणजे 0 मायनस मायनस प्लस 0.3333 म्हणजेच मला इथे x2 भेटला. x2 ची किंमत किती आली 0.3333. ही कुठली किंमत झाली बेटा x2 ची, ही कुठली किंमत झाली x2 ची. x2 ची किंमत किती आली बेटा 0.3333 राईट. याचं भेटलं की लगेच आता मी पुढे काय करेल बेटा त्याचं फंक्शन. मग फंक्शन ऑफ कोणाचा बेटा x2 चा विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ 0.3333 विच इज इक्वल टू चल किती बेटा इथे 0.3333 त्याचा क्यूब मायनस 4 इंटू द 0.3333 आणि प्लस 1. कॅल्क्युलेशन्स करा 0.3333 त्याला रेज टू 3 मायनस 4 इंटू द ब्रॅकेट 0.3333 ब्रॅकेट कंप्लीट प्लस 1 किती आलं -0.2950. आता हे काय उत्तर आहे निगेटिव्ह. पुन्हा हे काय आलं बेटा निगेटिव्ह. हे निगेटिव्ह आहे, वरचं पण निगेटिव्ह आहे, रूट लाईन होईल का नाही. निगेटिव्ह पॉझिटिव्ह मध्ये रूट लाईन होईल म्हणजेच रूट लाईज इन कशामध्ये बेटा 0 0 अँड 0.3333 राईट. रूट नेहमी कुठल्या बाजूला लाय होतो, रूट नेहमी कुठल्या बाजूला लाय होतो बेटा. वाटलंच तिथे हे लिहू नका, डायरेक्ट तुम्ही कुठून स्टार्ट करा बेटा फंक्शन ऑफ 0.3333 ठीक आहे. मग पुढे बघू रूट लाईज इन कशामध्ये 0 आणि 0.3333. ओके, आता मला काय काढायचं x3 काढायचं असेल मला x1 आणि x2 लागतं. आता बेटा मागचं सगळं विसरायचं, आता याला महत्व द्या. हा काय होईल तुझ्यासाठी x1 आणि इकडच्यासाठी हा काय होईल बेटा x2. x1 ची किंमत किती आली 0 आणि x2 ची किंमत 0.3333 ठीक आहे. मग तसंच इथे फंक्शन ऑफ x1 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ 0, फंक्शन ऑफ 0 चं उत्तर किती आहे 1 आहे. फंक्शन ऑफ x2 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ 0.3333 विच इज इक्वल टू -0.2950 म्हणजे मग मागच्याला प्रेफरन्स नाही द्यायचं. आता जे नवीन ज्याच्यामध्ये रूटलाय होतोय त्याला मी x1 नाव देईल, पुढच्याला x2 नाव देईल. का कारण की x3 काढताना मला x1 आणि x2 लागतं. x3 काढताना जे लागतं त्याला महत्व दे, x3 काढताना जे लागतं त्याला महत्व दे ठीक आहे. मग आता इथे x3 चा फॉर्म्युला x3 इज इक्वल टू किती आहे x1 मायनस x2 मायनस x1 त्याला डिवायडेड बाय खाली त्याचं फंक्शन ऑफ x2 मायनस फंक्शन ऑफ x1 इंटू द फंक्शन ऑफ x1. चल x1 ची किंमत 0 मायनस x2 ची किंमत 0.3333 मायनस x1 ची किंमत किती पुन्हा 0 त्याला डिवायडेड बाय फंक्शन ऑफ x2 मायनस 0.2950
मायनस फंक्शन ऑफ x1 फंक्शन ऑफ x1 1 इंटू पुन्हा किती आलं 1 0 मायनस एवढ्याचं कॅल्क्युलेशन 0.333 वजा 0 0.333च येईल त्याला डिवायडेड बाय इंटू द 1 लिहून घेतो वाटलंच तर एका ब्रॅकेटमध्ये आणि खाली मायनस 0.2950 मायनस 1 किती आलं बेटा मायनस 1.295 ब्रॅकेटमध्ये घ्या मग 0 मायनस कॅल्क्युलेशन करा वरच्या ब्रॅकेटमध्ये 0.333 त्याला गुणिले 1 त्याला डिवायडेड बाय खालच्या ब्रॅकेटमध्ये मायनस 1.295 ब्रॅकेट कंप्लीट किती आलं मायनस 0.2571 म्हणजेच कॅल्क्युलेशन केलं तर x3 ची किंमत 0 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 0.2571 ब्रॅकेट कंप्लीट 0.2571 ही कोणाची किंमत आली x3 ची कोणाची किंमत आली बेटा x3 ची किंमत किती आली 0.2571 लक्षात येत आहे ज्याच्यामध्ये रूटलाय होतो त्याला मी पहिले सपोज x2 काढायचा असेल x0 x1 ला महत्व देईल x3 काढायचा असेल त्याला x1 x2 नाव देऊन देईल लक्षात आले छोट्याला पहिले x1 मोठ्याला x2 इथे तसं छोट्याला x0 मोठ्याला x1 लक्षात येत आहे पहिले फॉर्म्युले लक्षात घ्या फॉर्म्युले जर लक्षात आले तर विचार करायचा तिथे मला x0 x1 लागतं म्हणजे फंक्शन ऑफ x0 फंक्शन ऑफ x1 मग फंक्शन x0 x1 आधी लिहायचे ते ओळखा मग त्याचे फंक्शन्स ओळखा त्याच्या किमती ऑलरेडी काढलेले असतील ते टाका मग फॉर्म्युला यूज करा पुन्हा नंतर इकडे पण रूट ज्याच्यामध्ये लाय होतो मग पहिल्याला नाव x1 दुसऱ्याला नाव x2 म्हणजेच फंक्शन ऑफ x1 फंक्शन ऑफ x2 मग पुढे मी खाली गणित सोडवेन कळालं बेटा चलो व्हिडिओ पॉज करायचा आहे गणित लिहून घ्यायचं आहे व्हिडिओ पॉज करा आणि गणित लिहून घ्या व्हिडिओ पॉज करा आणि गणित लिहून घ्या व्हिडिओ पॉज करा आणि गणित लिहून घ्या ओके अपेक्षा ठेवतो झाला असेल नेक्स्ट सम बेटा पुढचं सम युजिंग पुन्हा रेग्युलर फॉल्सी मेथड तेच बेटा युजिंग रेग्युलर फॉल्सी मेथड using regular falsy method question लिहून घ्या बेटा using regular falsy method find the root of the equation x cube minus 2x minus 5 which is equal to 0 x cube minus 2x minus 5 is equal to 0 चलो सगळ्यात पहिले याला f of x म्हणून घ्या f of x is equal to किती आले x cube minus 2x minus 5 मग सगळ्यात पहिले फंक्शन ऑफ 0 which is equal to 0 चा क्यूब minus 2 into the 0 minus 5 याचा आन्सर किती बेटा minus 5 म्हणजे हे काय आलं निगेटिव्ह f of 1 काढा which is equal to 1 चा क्यूब minus 2 into the 1 minus 5 कॅल्क्युलेशन्स करा 1 raised to 3 minus 2 into the bracket च्या आतमध्ये 1 आणि minus 5 किती आलं बेटा minus 6 म्हणजे हे पण उत्तर काय येत आहे निगेटिव्ह त्याच्यानंतर f of 2 चं उत्तर काढा 2 चा क्यूब minus 2 into the 2 minus 5 चलो 2 raised to 3 minus 2 ब्रॅकेट च्या आतमध्ये 2 आणि minus 5 किती आलं बेटा minus 1 पुन्हा हे पण उत्तर काय आलं निगेटिव्ह f of 3 चं उत्तर काढू काय इथे 3 चा क्यूब minus 2 into the 3 minus 5 कॅल्क्युलेशन्स करा 3 raised to 3 minus 2 into the ब्रॅकेट च्या आतमध्ये 3 minus 5 किती आलं बेटा 16 तर आलं पॉझिटिव्ह मग रूट लाईज इन कशामध्ये बेटा 2 and 3 म्हणजेच x0 ची किंमत 2 आली आणि इथे x3 ची किंमत किती आली 3 x3 ची किंमत किती आली 3 मग इथे फंक्शन ऑफ x0 which is equal to फंक्शन ऑफ 2 चं उत्तर -1 फंक्शन ऑफ x3 which is equal to फंक्शन ऑफ सॉरी हे x0 x1 बेटा माय मिस्टेक ही x1 आहे हा x1 आहे माय मिस्टेक फंक्शन ऑफ x0 झालं फंक्शन ऑफ x1 म्हणजे फंक्शन ऑफ 3 फंक्शन ऑफ 3 ची किंमत किती आली बेटा 16 फंक्शन ऑफ 3 ची किंमत किती आली 16 चुकून बेटा इथे x3 लिहिलं गेलं होतं चुकून झालं ठीक आहे पुढे आता इथे x2 ची किंमत x2 which is equal to पुन्हा आता फॉर्म्युला x0 minus x1 minus x0 त्याचंच खाली फंक्शन ऑफ x1 minus फंक्शन ऑफ x0 into the फंक्शन ऑफ पुन्हा x0 चलो x0 ची किंमत 2 minus x1 ची किंमत 3 minus x0 ची किंमत 2 त्याला डिवाइडेड फंक्शन ऑफ x1 16 minus फंक्शन ऑफ x0 -1 त्याला गुणिले पुन्हा किती आलं -1 मग 2 मायनस एवढ्याचं कॅल्क्युलेशन्स करा
3 मायनस 2 किती येतं बेटा 1 इंटू पुन्हा किती आलं -1 त्याला डिवायडेड बाय 16 मायनस मायनस प्लस म्हणजे किती आलं 17. मग पुन्हा इकडे कॅल्क्युलेशन्स नीट बघा बेटा x2 विच इज इक्वल टू 2. ठीक आहे. आता इकडचं बघा 1 ब्रॅकेटच्या आतमध्ये -1 त्याला डिवायडेड बाय 17 किती आलं मायनस आणि पुन्हा ब्रॅकेटच्या आत मायनस 0.058 म्हणजेच x2 ची किंमत कॅल्क्युलेशन करा 2 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 0.058 किती आलं 2.058 आली. x2 ची किंमत भेटली. त्याचं लगेच काय करायचं फंक्शन ऑफ 2.058 विच इज इक्वल टू पुन्हा 2.058 त्याचा क्यूब मायनस 2 इंटू द 2.058 आणि -5 कॅल्क्युलेशन्स करा 2.058 त्याला रेज टू 3 मायनस 2 इंटू द ब्रॅकेट 2.058 ब्रॅकेट कम्प्लीट आणि -5 किती आलं बेटा -0.399. ठीक आहे. हे उत्तर काय बेटा निगेटिव्ह. मग रुटलाइजिंग कशामध्ये निगेटिव्ह वरचं काय शोधा पॉझिटिव्ह लगेच पॉझिटिव्ह आहे. रुटलाइज इन बिटवीन पहिले छोटा मग मोठा रुटलाइज इन बिटवीन कशामध्ये 2.058 अँड 3 अँड कशामध्ये बेटा 3. आता तुला x2 3 काढायचं आहे. x3 काढायचं असेल तर मला x1 ला महत्व द्यावं लागेल आणि अजून एक कशाला बेटा x2 ला. चलो x1 ची किंमत 2.058 x2 ची किंमत किती आली 3 फंक्शन ऑफ x1 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ 2.058 विच इज इक्वल टू किती आलं बेटा मायनस 0.399. ठीक आहे. इकडच्या साईडला x2 ची किंमत 3 फंक्शन ऑफ x2 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ 3 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ 3 ची किंमत ऑलरेडी काढलेली आहे किती बेटा 16. किती काढलेली आपण 16. ओके. मग आता इथे x3 ची किंमत काढत असताना x1 मायनस x2 मायनस x1 त्याला डिवायडेड बाय फंक्शन ऑफ x2 मायनस फंक्शन ऑफ x1 इंटू द फंक्शन ऑफ x1. चलो करा कॅल्क्युलेशन. x1 ची किंमत 2.058 मायनस x2 ची किंमत 3 मायनस 2.058 त्याला डिवायडेड बाय फंक्शन ऑफ x2 म्हणजेच किती आलं 16 मायनस फंक्शन ऑफ x1 मायनस 0.399 त्याला गुणिले मायनस 0.399. चलो विच इज इक्वल टू 2.058 मायनस करा 3 मायनस 2.058 किती आलं 0.942 इंटू किती बेटा मायनस 0.399 त्याला डिवायडेड बाय कॅल्क्युलेशन करा 16 मायनस मायनस प्लस 0.399 किती आलं बेटा 16.399. ओके 2.058 मायनस एवढ्याचं कॅल्क्युलेशन किती बेटा ते वरच्या ब्रॅकेटमध्ये हे एका ब्रॅकेटमध्ये टाका आणि हे एका ब्रॅकेटमध्ये टाका किती बेटा 0.942 त्याला गुणिले मायनस 0.399 ब्रॅकेट कम्प्लीट त्याला डिवायडेड बाय खालच्या ब्रॅकेटमध्ये 16.399 ब्रॅकेट कम्प्लीट किती आलं मायनस 0.02291. ओके. मग इथे x3 ची किंमत कॅल्क्युलेशन करा 2.058 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 0.02291 ब्रॅकेट कम्प्लीट किती आलं 2.08091. ही कोणाची किंमत आली बेटा x3 ची. कोणाची किंमत आली x3. कोणाची किंमत आली बच्चालो x3 ची. अशा पद्धतीमध्ये हे रेग्युलर फॉल्सीचे गणित सुटतात बेटा. अशा पद्धतीमध्ये हे रेग्युलर फॉल्सीचे गणित सुटत असतात. व्हिडिओ पॉज करायचा आहे गणित लिहून घ्यायचं आहे. व्हिडिओ पॉज करा शांततेमध्ये गणित लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा शांततेमध्ये गणित लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा आणि गणित शांततेमध्ये लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा आणि गणित शांततेमध्ये लिहून घ्या. फक्त फॉर्म्युला टाकायचा आहे बेटा. फॉर्म्युल्याने अख्खच्या अख्खं गणित तुमचं सुटेल. फक्त फॉर्म्युला टाकायचा आहे त्याचे तुमचं अख्खच्या अख्खं गणित सुटत जाईल. चलो व्हिडिओ पॉज करायचा आहे गणित लिहून घ्यायचं आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे गणित लिहून घ्यायचं आहे. अपेक्षा ठेवतो झालं असेल. आता मी फॉर्म्युले पण पुसून टाकतो बेटा. ठीक आहे. विदाउट फॉर्म्युले आपल्याला गणित सोडवायला चालू करायचं आहे. चलो क्वेश्चन घ्यायचा बेटा. युजिंग रेग्युलर फॉल्सी मेथड find the root of the equation. Using regular fallacy method find the root of the equation
using regular false method, find the root of the equation x cube plus 2x square minus 8. X cube plus 2x square minus 8 is equal to 0. चलो सगळ्यात पहिल्याला f of x लिहून घ्या. x cube plus 2x square minus 8. पहिले f of 0 which is equal to 0 चा क्यूब plus 2 into the 0 चा square minus 8. कॅल्क्युलेशन्स केलं तर याचं उत्तर मायनस 8 म्हणजे उत्तर निगेटिव्ह आलं. f of 1 which is equal to 1 चा क्यूब plus 2 into the 1 चा square minus 8. कॅल्क्युलेशन्स करा. 1 चा क्यूब 1 raised to 3 plus 2 into the bracket 1 चा square minus 8. किती आलं बेटा? -3. पुन्हा हे पण काय निगेटिव्हच आहे. मग f of 2 which is equal to 2 चा क्यूब plus 2 into the 2 चा square minus 8. 2 raised to 3 plus 2 into the bracket 2 चा square, ठीक आहे, -8. किती येते बेटा? पॉझिटिव्ह 8. किती आलं? पॉझिटिव्ह 8. रूट लाईज इन कशामध्ये बेटा? 1 and 2. मग सगळ्यात पहिले x0 ची किंमत 1 आली आणि x1 ची किंमत किती आली? 2. मग फंक्शन ऑफ x0 which is equal to फंक्शन ऑफ 1. फंक्शन ऑफ 1 ची किंमत -5. तसंच इथे फंक्शन ऑफ x2 which is equal to फंक्शन ऑफ x1 माय मिस्टेक. फंक्शन ऑफ 2. फंक्शन ऑफ 2 ची किंमत किती बेटा? 8. फंक्शन ऑफ 2 ची किंमत किती आली? 8. राइट. आता पुढे फॉर्म्युला x2 which is equal to x0 minus x1 minus x0 त्याला डिवाइडेड बाय f of x1 minus f of x0 त्याला गुणिले फंक्शन ऑफ x0. कॅल्क्युलेशन्स करायचं. x0 ची किंमत 1 मायनस x1 ची किंमत 2 मायनस x0 ची किंमत पुन्हा 1 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x1 8 मायनस फंक्शन ऑफ x0 -5 त्याला गुणिले फंक्शन ऑफ x0 पुन्हा किती बेटा? -5. ओके. 1 मायनस कॅल्क्युलेशन करा. 2 मायनस 1 1 त्याला गुणिले -5 त्याला डिवाइडेड बाय 8 मायनस पुन्हा ब्रॅकेट 4 मध्ये -5 किती आलं बेटा? 13. कॅल्क्युलेशन्स 1 मायनस कॅल्क्युलेशन करा 1 into the -5 त्याला डिवाइडेड बाय 13 किती आलं? -0.38. कॅल्क्युलेशन्स करा. x2 ची किंमत भेटेल 1 मायनस पुन्हा ब्रॅकेट 4 मध्ये -0.3846 ब्रॅकेट कंप्लीट. 1.3846 ही कोणाची किंमत आली बेटा? x2 ची. लगेच याचं काय काढायचं? फंक्शन ऑफ 1.3846. चलो मग किती आलं इथे? 1.3846 त्याचा क्यूब प्लस 2 into the bracket 1.3846 त्याचा स्क्वेअर आणि -8 आणि किती आलं बेटा? -8. चलो 1.3846 त्याला raised to 3 प्लस 2 into the bracket 1.3846 त्याचा स्क्वेअर, ठीक आहे, आणि -8 किती आलं बेटा? -1.511. पुन्हा हे उत्तर निगेटिव्ह. ठीक आहे. रूट लाईज इन बिटवीन. हा निगेटिव्ह वरचा पॉझिटिव्ह इथे आहे. मग रूट लाईज इन बिटवीन याच्यात आणि याच्यात. पहिले छोटा 1.3846 अँड 2. आता x3 काढायचा आहे. x3 काढायचा आहे तर मला x1 पाहिजे आणि x2 पाहिजे. मग x1 ची किंमत किती आली? 1.3846 आणि x2 ची किंमत किती आली? 2. मग त्याच्यामुळे फंक्शन ऑफ x1 which is equal to function of 1.3846 which is equal to function of 1.3846 minus 1.511 function of x2 which is equal to function of 2 which is equal to function of 2 ची किंमत किती आली बेटा? 8. फंक्शन ऑफ 2 ची किंमत किती आली? 8. मग आता इथे x3 चा फॉर्म्युला x1 मायनस x2 मायनस x1 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x2 मायनस फंक्शन ऑफ x1 त्याला गुणिले फंक्शन ऑफ x1. चलो x1 ची किंमत 1.3846 मायनस x2 ची किंमत 2 मायनस 1.3846 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x2 8 मायनस फंक्शन ऑफ x1 मायनस 1.511 त्याला गुणिले पुन्हा मायनस 1.511. चलो 1.3846 जसंच्या तसं मायनस 2 minus 1.3846 0.6154 त्याला गुणिले -1.511 त्याला डिवाइडेड बाय कॅल्क्युलेशन करा 8 मायनस ब्रॅकेट 4 मध्ये मायनस
1.511 चलो किती आलं बेटा 9.511 चलो 1.3846 माइनस कॅल्क्युलेशन्स करा ब्रॅकेटच्या आतमध्ये 0.6154 इंटू मायनस 1.511 ब्रॅकेट कंप्लीट त्याला डिवाइडेड बाय 9.511 चलो किती आलं ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 0.097 आणि 7 चलो कॅल्क्युलेशन x3 ची किंमत 1.3846 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 0.0977 ब्रॅकेट कंप्लीट किती आलं 1.4823 कोणाची किंमत आली ही x3 ची कोणाची किंमत आली बच्चालो ही x3 ची कळालं ठीक आहे हे तुमचे रेग्युलर फॉल्सीचे सम्स चालू आहेत बेटा रेग्युलर फॉल्सी मध्ये सगळ्यात महत्त्वाचा असेल तर फॉर्म्युला सगळ्यात महत्त्वाचं काय बेटा फॉर्म्युला जमला तर रेग्युलर फॉल्सी जमतं अन्यथा रेग्युलर फॉल्सी अवघड जातं फॉर्म्युला जमला तर रेग्युलर फॉल्सी जमतं अन्यथा रेग्युलर फॉल्सी अवघड जातं बेटा व्हिडिओ पॉज करायचा आहे गणित लिहून घ्यायचं आहे व्हिडिओ पॉज करायचा आहे गणित लिहून घ्यायचं आहे व्हिडिओ पॉज करा आणि गणित लिहून घ्या ओके अपेक्षा ठेवतो बेटा झालं असेल अपेक्षा ठेवतो झालं असेल पुढचं गणित घेऊ बेटा लगेच पुढचं आता गणित काय म्हणते ते बघा युजिंग रेग्युलर फॉल्सी मेथड फाइंड द रूट ऑफ द इक्वेशन using regular Falsy method find the root of the equation using regular Falsy method find the root of the equation x square plus x minus 3 is equal to 0 in the interval 1 comma 2 in the interval 1 comma 2 ओके आता बेटा आपल्याला इंटरवल दिलं म्हणजे इझी गणित आहे इंटरवल दिलं तर आपल्याला रूट कशामध्ये लिहावं होतं ते लगेच कळते रूट कशामध्ये पहिल्यांदा लिहावं होतं लगेच कळते बेटा 1 आणि 2 मध्ये मग इथे f of x is equal to x square plus x minus 3 पहिले इथे f of 1 आहे 0 लिहायची गरजच नाही 1 चा स्क्वेअर प्लस 1 मायनस 3 कॅल्क्युलेशन्स करा 1 चा स्क्वेअर प्लस 1 मायनस 3 किती बेटा 1 चा स्क्वेअर प्लस 1 आणि मायनस 3 किती आलं मायनस 1 उत्तर काय बेटा निगेटिव्ह त्याच्यानंतर f of 2 which is equal to 2 चा स्क्वेअर प्लस 2 मायनस 3 कॅल्क्युलेशन करा 2 चा स्क्वेअर प्लस 2 मायनस 3 किती बेटा 3 म्हणजे उत्तर काय आलं बेटा पॉझिटिव्ह मग रूट लाईज इन कशामध्ये 1 and 2 मग आता x0 ची किंमत 1 आली आणि x1 ची किंमत किती आली 2 function of x0 which is equal to function of 1 which is equal to function of 1 ची किंमत -1 तसंच function of x1 which is equal to function of 2 which is equal to किती आलं बेटा 3 ठीक आहे मग इथे आता x2 which is equal to x1 इथे x0 minus x1 minus x0 त्याचाच खाली function of x1 minus function of x0 into the function of x0 कॅल्क्युलेशन x0 ची किंमत 1 मायनस x1 ची किंमत 2 मायनस x0 ची किंमत 1 खाली दोघांचे फंक्शन्स इथे 3 मायनस फंक्शन ऑफ x0 -1 त्याला गुणिले पुन्हा किती बेटा -1 हा 1 तसाच -2 -1 1 त्याला गुणिले -1 त्याला डिवाइडेड हा -1 घेतला 3 3 मायनस ब्रॅकेटच्या आतमध्ये -1 किती बेटा 4 आधी इकडच्याचं कॅल्क्युलेशन 1 मायनस कॅल्क्युलेशन करा 1 into the -1 त्याला डिवाइडेड बाय 4 किती आलं -0.25 कॅल्क्युलेशन्स करा x2 ची किंमत भेटेल 1 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये -0.25 1.25 कोणाची किंमत आली ही x2 ची कोणाची किंमत आली बेटा x2 लगेच त्याचं काय काढायचं फंक्शन ऑफ कशाचा मग 1.25 which is equal to किती बेटा 1.25 चा स्क्वेअर प्लस पुन्हा 1.25 मायनस 3 कॅल्क्युलेशन्स करा 1.25 चा स्क्वेअर प्लस 1.25 आणि मायनस 3 किती आलं बेटा -0.1875 उत्तर काय आलं निगेटिव्ह मग रूट लाईज इन कशामध्ये बेटा निगेटिव्ह वरचा पॉझिटिव्ह हा पॉझिटिव्ह राईट म्हणजे मग 1.25 आणि 2 पहिले छोटा मग मोठा म्हणजेच मग रूट लाईज कशामध्ये 1.25 and 2 मग इथे आता x1 ची किंमत 1.25 येणार आणि x2 ची किंमत किती आली 2 म्हणजेच फंक्शन ऑफ x1 which is equal to function of 1.25 which is equal to -0.1875 ठीक आहे पुढे फंक्शन ऑफ x2 which is equal to function of 2
फंक्शन ऑफ 2 किती आहे बेटा 3 विच इज इक्वल टू 3 विच इज इक्वल टू किती आलं बेटा 3 मायनस 0.875 कळालं. ओके मग आता इथे x3 चा फॉर्म्युला x1 मायनस x2 मायनस x1 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x2 मायनस फंक्शन ऑफ x1 इनटू द फंक्शन ऑफ x1. ओके x1 ची किंमत किती आहे बेटा 1.25 मायनस x2 ची किंमत 2 मायनस 1.25 त्याला डिवाइडेड फंक्शन ऑफ x2 3 मायनस फंक्शन ऑफ x1 मायनस 0.1875 त्याला गुणिले पुन्हा मायनस 0.1875. चलो 1.25 जसाच्या तसा मायनस 2 मायनस 1.25 किती आलं बेटा 2 मायनस 1.25 0.75 त्याला गुणिले मायनस 0.1875 त्याला डिवाइडेड बाय कॅल्क्युलेशन करा 3 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 0.1875 ब्रॅकेट कंप्लीट 3.1875. चलो 1.25 माइनस कैलकुलेशन करा 0.75 त्याला गुणिले माइनस 0.1875 त्याला डिवाइडेड बाय 3.1875 किती आलं बेटा माइनस 0.044. ओके कॅल्क्युलेशन्स करा 1.25 माइनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये माइनस 0.044 1.294 कोणाची किंमत आली बेटा x3 ची कोणाची किंमत आली x3 ची कळालं बेटा. चलो व्हिडिओ पॉज करा पूर्ण गणित लिहून घ्या. आता इंटरवल दिलेला होता बेटा सगळ्यात महत्त्वाचं आता तुम्हाला इंटरवल दिलेला होता. आता तुम्हाला काय दिलेलं होतं बेटा इंटरवल दिलेला होता त्याच्यामुळे गणित सोपं झालं. आता तुम्हाला इंटरवल दिलेला होता. व्हिडिओ पॉज करायचा आहे गणित लिहून घ्यायचं आहे. व्हिडिओ पॉज करा सगळंच्या सगळं गणित लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा सगळंच्या सगळं गणित लिहून घ्या. ओके आज बऱ्यापैकी पुन्हा सोपे गणित उद्या थोडेसे अवघड गणित होते बेटा. नेक्स्ट सेशनमध्ये थोडेसे अवघड गणित असते रेग्युलर फॉल्सीचेच पण थोडेसे टिपिकल सम्स अवघड खूप नाही थोडेसे टिपिकल बेटा कळाले. ओके दॅट्स ऑल बाकीचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू गुड डे.